तुला काय घ्यायचं? काय तुम्ही घ्याल ते घेऊ. When it hurts like this, we climb the greatest heights, jump down and have a fight, and that's all we'll ever like, but that can never change my mind. When it's good, it's amazing. When it's bad, it's uneasy. I wouldn't have it another way. There's no other way. Yeah. When it hurts like this, ever like, ever like, ever like, ever like, ever like, ever like, ever like. When it hurts like this, ever like, ever like, ever like, ever like, ever like. When it hurts like this, we hold each other high, but we fall 1,000 times. But I'd never say goodbye or ever leave this stuff behind. When it's good, it's amazing. When it's bad, it's uneasy. I wouldn't have it another way. There's no other way. Yeah. When it hurts like this, ever like, वेलकम बॅक टू माय चॅनल. कशा आहात तुम्ही सगळे? आणि आत्ता मी चालली आहे बाहेर, कारण की थोडीशी शॉपिंग करायची. दिवाळीची पण शॉपिंग आहे, काही मनवाचे ड्रेसेस घ्यायचे. आम्ही नंतर ट्रिपला जाणार आहोत, तर त्याची पण थोडीशी शॉपिंग करायची. आणि आत्ता सध्या वेळ आहे थोडासा, कारण की एकदा दिवाळी चालू झाली की क्लिनिंग चालू झालं, मग दिवाळी झाली की आणि मग त्याच्यानंतर लगेचच आम्ही जाणार आहोत. आजचा दिवस थोडासा रिकामा आहे, सो आत्ता दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे केलं आहे आणि निघणार आहोत. पण ऑलरेडी खाली गेली आहे, तर चला तुम्हाला पण घेऊन जाते. आणि माझी सगळी शॉपिंग जवळजवळ पुण्यामध्ये असते, तर बघूयात कुठे करायची ते अजून काही ठरवलेलं नाही आहे. आणि आज मी ही सिम्पल कुर्ती घातली आहे, पहिल्यांदाच घातली आहे. सो चला. त्याआधी काही मी काजळ तुमच्याशी शेअर करणार आहे. मला कमेंट्स पण आल्या होत्या की काजळ दाखव तुझे लेटेस्ट, तुझे वापरते ते. तर माझ्याकडे SQचे काजळ आहेत आणि यापैकी माझ्याकडे 6 शेड्स अवेलेबल आहेत. तर नॉर्मल ब्लॅक कलर तर आपण घेतोच, त्याच्या व्यतिरिक्त मी लायनर लावण्यासाठी वेगवेगळ्या ड्रेसेसवर वेगवेगळे कलर, आता फेस्टिव्ह सीझन चालू झाला आहे तर आपल्याला लागणारच आहे. आय शॅडो लावायला ज्यांना जमत नाही किंवा पटकन मेकअप करायचा असतो, त्याच्यासाठी हे कलरफुल जे असतात काजळ खूप युजफुल राहतात. आणि यात खूप कलर आहेत. सध्या आत्ता मी ब्ल्यू कुर्ती घातलेली, त्यामुळे ब्ल्यू कलरचं जे आहे काजळ लावलेलं आहे आणि खूप पिगमेंटेड आहे आणि थोडंसं असं ग्लिटरी कलर आहे. त्याला मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने याचं पॅकेजिंग आहे. हे बघा, ब्ल्यू कलर. जे पण कलर्स आहेत माझ्याकडे ते मी तुम्हाला दाखवते. हा पर्ल कलर आहे आणि नॉर्मल डेलीसाठी आपण हे ब्लॅक कलर, तर ते तुम्ही जाड पातळ असं कसंही लावू शकता. तर थोडंसं मी जास्त प्रेस केल्यामुळे, जास्त काढल्यामुळे तुटतं काजळ. जेवढं आपल्याला गरजेचं असतं, यूज करायचं असतं, तेवढंच ते बाहेर काढायचं. हा कॉपर कलर आणि थोडासा गोल्डन कलर आहे. 2 कलर्स आहेत यामध्ये माझ्याकडे. एक जो आहे तो एकदम कॉपर कलर आहे आणि हा आहे तो ग्रीन कलर आहे, डार्क ग्रीन कलर. याच्यावरती सगळे डिटेल्स दिलेले आहेत. हे मी खूप दिवसांपासून यूज करते, अफोर्डेबल आहे आणि दिवाळीचे छान छान सेल्स पण चालू आहेत. सगळ्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, जरूर जाऊन चेक करा. आणि कोणाला कोणाला आवडलेत त्यांनी कमेंट करून जरूर कळवा. सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, जरूर जाऊन चेक करा, कारण की छान ऑफर्स चालू आहेत.
सो आम्ही आलेलो आहोत पुणा सेंट्रलला आणि शिवाजीनगरला आहे. खूप छान मॉल आहे. इकडे खूप सारे मॉल्स आहेत. तर हडपसरचं मॉल पण मला खूप आवडतं. बट पंकज म्हणाले इथे येऊ म्हणून इकडे आलो आहे आम्ही आज. त्यात पहिले मनवाची शॉपिंग होणार, मग आमच्या दोघांची. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये इतकं कन्फ्युजन होतं ना, काही विचारायलाच नको. खूप सारे जे आहेत फ्रॉक्स आहेत आणि फ्रॉक्स व्यतिरिक्त जीन्समध्ये पण खूप सारे टॉप्समध्ये व्हरायटीज आहेत. तर मग बघते दोन्ही पण घेईल. थोडंसं तिला फ्रॉक्स पण घ्यायचे आहेत. तुम्ही बर्थडे ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल, ती फ्रॉक पण आम्ही इकडूनच घेतली होती. तर इथेच आलो होतं ती फ्रॉक घेण्यासाठी, जी पिंक कलरची बर्थडे ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिली ती. आता आम्ही शॉपिंग स्पेशली दिवाळी आणि ट्रिपसाठी करत आहोत. तर वेस्टर्न लुकमध्ये कपडे पाहणार आहे आणि माझ्याकडे वेस्टर्न लुकमधले कपडे खूप सारे आहेत, त्यामुळे मी जास्त काही शॉपिंग नाही करणार. बट एखादा टॉप आवडला तर घेईल आणि पंकजला पण थोडे 3/4 वगैरे घ्यायचेत. तर कुठे फिरायला जाणार आहोत ते ब्लॉगवरून तुम्हाला कळेलच नंतर. माझे ड्रेसेस सगळे काढलेत, हे बघा वरती लावलेत आणि हे फक्त मला ट्राय करून बघायचे आहेत बसतायत का. 2 ऑलरेडी काढलेत आणि लहान मुलांना खूप ड्रेसेस लागतात, खूप खराब करतात, साईज बदलतात आणि हे तिचं चाललंय बघा नखरे. सो 3 तास झाले. मनवाची शॉपिंग झाली आहे, पंकजची शॉपिंग झाली आहे. आता माझी शॉपिंग करायची. त्याच्या आधी थोडंसं ब्रेकफास्ट आणि कॉफी काहीतरी घेऊ. खूप कंटाळा आहे कारण की आणि शॉपिंगला वेळ लागतोच. झालं का म्हणून चल, भूक लागली का? चल झालं का शॉपिंग झाली? तुझी करायची माझी तुला काय घ्यायचं? काय तुम्ही घ्याल ते घेऊ. हे मग आता काय करू? काय तुमचं बजेट असेल ते घेऊ. घे पाहिजे ते घे. बर्गर पाहिजे. तुला बर्गर आणि एक फ्रेंच फ्राईज. पप्पा आणि एक फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज तिला सगळं माहिती. फ्रेंच फ्राईज घ्यायचंय का बाबू तुला? आणि ती बोट लागलंय ना, ती तिने चोकून चोकून नीट केलं पण ते सारखी असं हे करते, तोंडात घालते. हे काय आहे? ते घेताल का मला? घेताल का नाही? बर्गर खाल्लं. हा? गरम आहे ना, सावकाश का.
खाली बसून खाऊ. खाली बसा ना. सो सगळी शॉपिंग झालेली आहे. माझी पण शॉपिंग आम्ही पटकन केली. माझी शॉपिंग खूप लवकर होती. उलट पंकजला खूप जास्त वेळ लागतो. मनवाचं टॉयज घ्यायचं चाललं आहे आणि टॉयज इकडचे ऑलरेडी एक घेतलं आहे तिला, तरी पण हट्ट करते. तर बघू आता आणि आम्ही निघणारच आहोत आणि खूप जास्त कंटाळलेलो आहोत. तर हा व्लॉग मी आता आणि जी पण शॉपिंग आम्ही केली आहे ती तुम्हाला येणाऱ्या दिवाळी व्लॉगमध्ये किंवा ट्रिपच्या व्लॉगमध्ये दिसेलच. त्यामुळे या व्लॉगमध्ये मी काही ते ॲड नाही करणार किंवा मग नेक्स्ट व्लॉगमध्ये ॲड करेल. तर आजचा व्लॉग इकडेच एंड करेल आणि भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय.